चालू कर आगमन करतो
ग्रामजने याजमाने नियुक्ता यथा शक्ति रुद्रेश्वर देवता पूजन आख्याम तेलंगाना महागणपति महागणपति नमस्कार समर्पयामि महागणपते नमो नमः आवाहयामि महागणपते नमो नमः आसनात् औषधांच समर्पयामि आधी घातला घे दोनदा पाणी घाल महागणपते नमो नमः पाद्यं समर्पयामि एक फूल घ्या पुढे लग्न सुगंधला बारीक बारीक पाकळी कर सुगंधला महागणपते नमो नमः गंधमाल्यम समर्पयामि गंध पाणी पटकन महागणपते नमो नमः आचमनीयं महागणपते नमो नमः स्नानं समर्पयामि हात वस्त्र गात अगे जीव फाटी जागा घेता होतो महागणपते नमो नमः आदि गारवा समर्पयामि अक्षरागार महागणपते नमो नमः अक्षरा समर्पयामि चांगला गंध झाला तो सुंदर गात महागणपते बनाते चंदनम समर्पयामि आलो नका अक्षरांच समर्पयामि एक फूल घाल पूजे महागणपते नमो नमः पूजार्थै कारणं भवभूतं प्रसन्न पूजार्थै सर्वांगांच समर्पयामि उद्बत्ती बाबा उद्बत्ती गंधाली माझ्याकडे आरती रेडी राहा पालावलेले पेटे या महागणपते नमो नमः एकाधिक दीपं समर्पयामि दाखव